अरे काय नाही, मी भाजी आणायला गेले होते आणि तुम्ही माझ्या साडीचं का वर केला रे? भाजी आणली मी आपल्याला संध्याकाळच्याला. आता तुम्ही चौघं चौघं वाद घेतं, बिट्टी किट्टी लाली मंजी आणि अगदीच्या वर बसलेली आहे. अरे का वाद केला रे? मग बाहेर जाऊ नको का मी? जाऊ नको का भाजी आणायला? हां म्हणजे वाद घेती पिटू, वाद घेती.